एकदा तुमचं स्वागत करत आहे परत एकदा माझ्या किचनमध्ये। तर आज मी दिपोळी चालू झाली की फराळ चालू होतो आणि फराळ चालू झाला की पहिल्यांदा आपण बनवतो ते बुंदीचे लाडू किंवा लाडवाचे वेगळे वेगळे प्रकार। तर आज मी सर्वात प्रथम बुंदीचे लाडू बनवलेले आहेत। तर हे बुंदीचे लाडू मी एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि शेव पाडून बुंदीचे लाडू बनवलेले आहेत आणि एकदम मोतीचूर लाडूसारखे मस्त क्रिस्पी आणि एकदम टेस्टी लागतात। खूप सोप्या पद्धतीने ह्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे। तर ते कसे बनवायचे त्यासाठी आपण किचनमध्ये जाऊयात आणि ह्याची रेसिपी बनवूयात। आणि तुम्ही ह्या दिपाळीला दिपाळीच्या फराळाकरिता अशा प्रकारचे बुंदीचे लाडू शेव पाडून त्याच्यामध्ये कमी तेल ॲब्झॉर्ब होतं तर हे तुम्ही जरूर बनवा। तर चला किचनमध्ये माझ्याबरोबर। हे लाडू बांधायलाही किती सोपे जात आहेत तुम्ही बघू शकताय आणि इतके मऊ आणि इतके मस्त हे लाडू लागतात, कर लागतात, एकदम टेस्टी लागतात। तर ह्याला आपण असं गोल को जी आहे जी टेस्ट जी आहे ती सेम मोतीचूर लाडूसारखी लागते। तुम्ही बघू शकताय कसला मस्त दिसत आहे आपला लाडू। बुंदीचे लाडू करण्यासाठी मी शेव पाडून लाडू करणार आहे। तर त्यासाठी मी हे बेसनाचं जे पीठ आहे ते मी विकत्रीचं घेतलेलं आहे। तुम्ही हरभऱ्याची डाळ दळून आणूनही घेऊ शकता। तर हे मी विकत्रीचं अर्धा किलो बेसनाचं पीठ घेतलेलं आहे। ते आपण एका मोठ्या अशा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर आहे तो टाकणार आहे। त्याच्यामुळं कसं लाडू जे आहेत ते कलरफुल आणि मस्त दिसतात। आणि ते टाकल्यानंतर ह्याला थोडंसं मिक्स करायचं आहे। बोटाच्यामध्ये चिमटमध्ये बसल तितका बेकिंग सोडा आहे तो मी टाकत आहे आणि पाणी टाकून आपल्याला ह्याला छानपैकी असं त्याचा एक घट्ट असा पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याची आपल्याला शेव पाडायची आहे। तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे छानपैकी मळून घ्यायचं आहे। एकदम पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे। तर हे जे पीठ आहे ते मी चांगलं मळून घेतलेलं आहे आणि हे ह्या पद्धतीने मळायचं आहे की जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तुम्ही बघू शकताय। आणि हे थोडा वेळ आपल्याला अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे जेणेकरून पीठ चांगलं मुरलं जाईल आणि आपली शेव जी आहे ती चांगली फुलली जाईल। त्यासाठी ह्याला आता मी झाकून ठेवणार आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे। तर अर्धा तास जे आहे ते पीठ मी झाकून ठेवलं होतं। तर शेवगा जो आहे तो मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन प्रकारचे आहेत, एक बारीक आणि एक मोठा शेव पडणारी। तर मोठं जी शेव पडणारी आहे ती मी लावणार आहे म्हणजे आपल्याला ते परत चुरूनच घ्यायचं आहे। त्याच्यासाठी मोठं आहे ते मी लावत आहे आणि आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तर पीठ जे आहे ते मी चांगलं हाताने मळून घेत आहे आणि शेवगा जो आहे त्याच्यामध्ये ते भरत आहे। शेवग्यामध्ये भरून आपल्याला छानपैकी त्याची शेव जी आहे ती पाडायची आहे तेलामध्ये आणि तळून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये शेव जी आहे ते एकावर एक थर द्यायचे नाही आहेत, एकच फक्त थर द्यायचा आहे आणि त्याला छानपैकी असं दोन्ही बाजूनी आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे। जास्तही लाल होईपर्यंत जास्त करपवायचं नाही आहे। तर थोडंसं दोन्ही बाजूनी भाजलं जाईल, तुम्ही बघू शकताय तसं भाजून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे। बघू शकताय किती मस्त झालेलं आहे। आपण त्याला आधी पीठ अर्धा तास भिजू घातलेलं आहे त्याच्यामुळं आपली शेव जी आहे ती एकदम फुलली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे आपले लाडू जे आहेत ते एकदम मस्त होतात। तर ते असे काढून एका मोठ्या अशा पाटीमध्ये काढून ठेवायचे आहे, काढून घ्यायचं आहे आणि थोडे दोन चार थर झाले की आपल्याला ह्याला छानपैकी चुरून घ्यायचं आहे। तर अशाच प्रकारे आपण बाकीची शेव जी आहे तीही तळून घेऊया। तर अशी थोडी थोडी शेव आपली झाली आणि थोडी थंड झाली की आपल्याला त्याला छानपैकी असं चुरायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे। एकदम बारीक पण करायचं नाही आहे, पण जास्त वेळ जर ठेवलं तर ही कडक होऊन जाते। त्याच्यामुळं दोन तीन थर झाले शेवीचे की आपल्याला ह्याला असं बारीक चुरून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने सगळी जी शेव पाडून घेतली होती आपण त्याची हे असं आपण मिक्स करून बारीक करून घेतलेलं आहे। हे केल्यानंतर आता आपल्याला त्याचा पाक बनवायचा आहे। तर आधी हे सगळं शेव करून आपण हे बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक पण करायचं नाही। तुम्ही बघू शकताय थोडं थोडं मोठात ठेवलेलं आहे। अशा पद्धतीचे लाडू करून बघा तुम्ही, जर तेल वापरत असाल तूप वापरत असाल तर खूप कमी क्वांटिटीमध्ये लागतं आणि एकदम चवीला मस्त होतात। तर आपण ह्याचा आता पाक बनवूयात। तर आपण आता पाक बनवून घेणार आहोत, त्यासाठी आपण अर्धा किलो बेसनाचं पीठ घेतलं होतं। तर आपल्याला
500 ग्रॅम जर आपण पीठ घेतलं तर त्याच्यापेक्षा थोडीशी एक वाटी कमी करायचं, म्हणजे 400 ग्रॅम आपल्याला साखर घ्यायची आहे. एका अशा पातेल्यामध्ये मी ती साखर टाकत आहे. आपल्याला ह्याचा पाक बनवायचा आहे. आपल्याला ह्याचा एक तारीपेक्षा थोडा जास्त पाक बनवायचा आहे, म्हणजे एक तारी दोन तारी ह्याच्या मधली जी स्टेप आहे तो बनवायचा आहे. त्यासाठी मी हे जे पातेलं आहे ते गॅसवरती ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकत आहे. तर बघू शकताय साखर आपली बुडली जाईल इतपत पाणी, म्हणजे फक्त एक ग्लास, ह्या ग्लासाच्या मापाने मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. म्हणजे साखरेच्या थोडंसं वर आलं पाहिजे एवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि आपल्याला ही साखर सतत असं फिरवत फिरवत वितळेपर्यंत फिरवायचं आहे, जेणेकरून साखर खाली जी चिटकता कामा नये, आणि खाली चिटकली तर ती करपली जाते, त्याच्यामुळे त्याला सतत ढवळत राहायचं आहे. आणि ह्या पद्धतीचे तुम्ही बुंदीचे लाडू करून बघा, शेव पाडून इतके मस्त लागतात. इझी प्रोसेस आहे. बुंदी पाडायची म्हटलं तर कसं वेळ लागतो आणि प्रत्येकाला ते जमतही नाही घरी, तर हे कसं सोप्या पद्धतीने क्विक आणि इझी पद्धतीने आपण शेव पाडून करू शकतो. आणि तूप आणि तेलही ह्याच्यामध्ये कमी क्वांटिटीमध्ये लागतं. तर अशा पद्धतीचे लाडू अवश्य बनवा ह्या दीपावळीसाठी तुम्ही. तर आता हे साखर जे आहे ते आपल्याला वितळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मी हायेस्ट ठेवलेली आहे, पण कंटिन्युअसली मी माझा स्पॅच्युला जो आहे तो फिरवत राहत आहे. तर आपल्याला हे वितळेपर्यंत फिरवायचं आहे. आणि तर बघू शकताय पाकाला चांगली उकळी आलेली आहे. तर बरोबर 4 मिनिट झालेले आहेत. हाय फ्लेमवरती मी ठेवलं होतं आणि 4 मिनिटानंतर आपली साखर मेल्ट होऊन उकळी येत आहे. तर आपल्याला आता हे सतत ढवळत राहत ह्याचा पाक 1-2 मिनिटांनी चेक करायचा आहे. तर 1-6 मिनिट झालेला आहे. तर हाय फ्लेमवरतीच आपला पाक जो आहे तो असा उकळत आहे. तर आता मी कसा चेक करायचा एक तारी दोन तारी ते तुम्हाला दाखवत आहे. तर अशी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं असं पाणी घेतलेलं आहे. आणि आपला जो पाक आहे तो आपल्याला थोडासा असा घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये टाकायचा आहे, तुम्ही बघू शकताय. आणि खाली अशी थोडीशी घट्टशी अशी गोळी, घट्ट पण करायची नाही आहे, पण थोडीशी व्हायला लागली सुरुवात झाली की बघायचं आपण की आपला पाक जो आहे तो होत आलेला आहे. आता बघू शकताय आता आपला पाक अजून झालेला नाही आहे. तर अजून 2 मिनिट ह्याला छान आपण असंच उकळू द्यायचं आहे. तर बघू शकताय आपला पाक जो आहे तो ऑलमोस्ट होत आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता फक्त 1-2 मिनिट आपल्याला ह्याला असंच उकळत द्यायचं आहे. तर साधारणपणे आपण साखर ठेवल्यापासून पाणी टाकल्यापासून अंदाजे मी 1-8 मिनिट आत्तापर्यंत होत आलेले आहेत. तर 9 ते 9:30 जास्तीत जास्त 9:30 मिनिटापर्यंत आपला पाक जो आहे तो रेडी होऊन जातो. तर आपल्याला ह्याला जास्तही घट्ट करायचं नाही आहे. तर आपला पाक जो आहे तो होत आलेला आहे. तर मी गॅस जो आहे तो आता बंद करत आहे. तर बरोबर 9 मिनिट झालेले आहेत मी पाक जो आहे तो बनवायला ठेवलेला आहे. आपला पाक जो आहे तो झालेला आहे. आणि आपली शेव जी आहे तीही चांगली चुरून झालेली आहे, थोडी मोठा ठेवलेली आहे, बघू शकताय. त्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड टाकणार आहे आणि ती टाकून आपल्याला ह्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जो गरम पाक बनवलेला आहे तोही ह्याच्यात टाकायचा आहे आणि छानपैकी मिक्स करायचा आहे. पाक आपला गरम आहे तर आपल्याला लगेच पाक टाकायचा आहे. आणि हा पाक मी सांगितलाय तसाच बनवायचा आहे. जास्त जर तुम्ही 2 तारी केलात आणि जास्त जर त्याची गोळी बनवलीत तर आपला पाक जो आहे तो घट्ट होईल आणि नंतर लाडू जे आहेत ते आपले मऊ राहणार नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला पाक जो आहे तो मी दाखवला आत्ता त्याप्रमाणे बनवायचा आहे. तर आता हे सगळं आपल्याला थोडं थोडं पाक टाकून मिक्स करायचं आहे. थोडा थोडा पाक आपल्याला टाकायचा आहे आणि हे मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकताय एकदम सोपी पद्धत आहे आणि चवीला हे लाडू इतके मस्त लागतात मी सांगितल्याप्रमाणे. तुम्ही घरी अवश्य बनवा आणि बनवायलाही सोपे आहेत. आत्ताच ह्याचा वास जो आहे तो इतका मस्त सुटलेला आहे. ह्या दीपावळीमध्ये फराळ करताना अशा पद्धतीचे लाडू तुम्ही घरी अवश्य बनवा. एकदम सोप्या पद्धतीने पटकरणी होतात आणि त्याला जास्त
कष्ट ही लागत नाही आणि बुंदी कशी आपली घरी इतकी व्यवस्थित पडली ही जात नाही आणि त्याच्यामध्ये तेल ही जास्त ऍब्जॉर्ब होतं। तर ह्याच्यामध्ये कसं तेल किंवा तूप जे आहे ते कमी क्वांटिटी मध्ये लागतं। तर जेवढं मी पाक घेतलेला होता तुम्ही बघू शकता सगळा पाक लागलेला आहे। तर ह्याला छान पैकी मी आता मिक्स करून घेत आहे आणि लाडू जे आहेत ते आपल्याला लगेच बांधायचे आहेत गरम असताना। मदतीला जर तुम्ही कोणी घेतलत बांधायला तर पटकरणे होऊन जातात। तर एक दोन मिनिट आपल्याला ह्याला छान पैकी मिक्स करून पाक जो आहे तो त्याच्यामध्ये आपल्याला मुरू द्यायचा आहे जेणेकरून आपली शेव जी आहे ती मऊ ही पडेल आणि पाक जो आहे तो सगळा त्याच्यामध्ये ऍब्जॉर्ब होईल। तर एक दोन मिनिट मी ह्याला असंच ठेवत आहे आणि आपण लाडू त्याचे वळून घेऊया। तर तुम्ही बघू शकताय दोन मिनिट मी ह्याला छान असं मिक्स करून ठेवलेलं आहे आणि कसलं मस्त आपलं मिश्रण झालेलं आहे। लाडू बांधायलाही किती सोपे जात आहे तुम्ही बघू शकताय आणि इतके मऊ आणि इतके मस्त हे लाडू लागतात। बनवायलाही सोपे आहेत आणि इतके रुचकर लागतात एकदम टेस्टी लागतात। तर ह्याला आपण असं गोल करून आपल्याला जेवढ्या आकाराचा पाहिजे आहे त्या आकाराचा लाडू बनवायचा आहे आणि एक एक करून लाडू जो आहे तो बनवून ठेवायचा आहे। तर ह्या पद्धतीने तुम्ही ह्या दीपावळीमध्ये ह्या पद्धतीचे बुंदीचे लाडू म्हणण्यापेक्षा शेवेने केलेले लाडू जे आहेत जी टेस्ट जी आहे ती सेम मोतीचूर लाडूसारखी लागते। तुम्ही बघू शकताय कसला मस्त दिसत आहे आपला लाडू। तर ह्या पद्धती आहेत ते घरी अवश्य बनवा। तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू जे आहेत ते करून घेत आहे। पाक जो आहे तो किती मस्त झालेला आहे तुम्ही बघू शकताय। म्हणजे बांधायलाही आपल्याला सोपं जातं जास्त घट्टही झालेला नाही आणि जास्त पातळही झालेला नाही। जेवढं आपण पाण्याचं प्रमाण टाकलं होतं तेवढा सगळा पाक आपल्याला लागलेला आहे। तर अशा पद्धतीचे लाडू आपण घरी अवश्य बनवूयात ह्या दीपावळीला। आणि तुम्हाला जर ह्याला डेकोरेशनसाठी पाहिजे असेल तर थोडंसं पिस्त्याचे कापही वरून लावू शकता तुम्ही। तर अशा पद्धतीने आपले लाडू जे आहेत ते झालेले आहेत तुम्ही बघू शकताय। तर सगळे लाडू मी ह्या पद्धतीने बांधून घेते आता वळून घेत आहे। बघू शकताय आपले सगळे लाडू जे आहेत ते वळून झालेले आहेत कसले मस्त दिसत आहेत आणि कसली एकदम सॉफ्ट झालेले आहेत बघू शकताय तुम्ही। तर आता ह्याला फक्त मी वरनं थोडेसे बदाम आणि पिस्ता ह्याचं डेकोरेशन काप लावून घेणार आहे आणि एकदा परत अजून एकदा गोल करून घेणार आहे। तर सगळे लाडू जे आहेत ते माझे वळून झालेले आहेत तुम्ही बघू शकताय कसले मस्त झालेले आहेत। मी जे अर्धा किलो डाळीचं पीठ घेतलं होतं त्याच्यापासून हे 35 लाडू झालेले आहेत। अर्धा किलो डाळीचं पीठ, अर्धा किलो साखर आणि फक्त थोडीशी वेलची पूड, ह्याच्या व्यतिरिक्त तेल, ह्याच्या व्यतिरिक्त ह्यात काहीही नाही आहे। तर इतक्या कमी साहित्यामध्ये, तीन साहित्यामध्ये इतके मस्त आणि एकदम टेस्टी असे लाडू जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत तुम्ही बघू शकताय।